or hobby in this lockdown? A special story. Lockdown has given us an ample amount of time to unlock our hobbies for which we seldom had time for. Everyone is trying to give away to hobbies like cooking, singing, dancing, painting, etc. One of the hobbies is unlocked by a Solapur girl, Miss Gayatri Pedanti. She lost her eyesight when she was 2 years old, but singing hobby didn't stop her. Now she is pursuing her BA in music and she is studying in final year. She is very fond of music and she has unlocked the hobby of singing and playing harmonium in this lockdown. Gayatri is using this lockdown leisure to master the music. Let's have a look. She is supported by her mother and father. So she says that she has lost her eyes, but her parents are her eyesight. सध्या कोरोनामुळे सध्या सगळीकडे लॉकडाऊन आहे. तर याचा उपयोग तर म्हणजे खूप उपयोग होतोय. रिकामं बसण्यापेक्षा आपलं छंद जोपासायला आपल्याला वेळ मिळतोय. त्यामुळे मला तर खूप फायदा होतोय. माझा छंद आहे गायनाचा. तर मला जास्तीत जास्त गायनाला वेळ देता येतं आणि खूप म्हणजे प्रॅक्टिस पण होते. हार्मोनियम, तानपुरा वगैरे आणि खूप छान उपयोग होतो या लॉकडाऊनचा तरी. आणि हा आणि आत्तापर्यंत मी जे काही आहे ते माझ्या आई वडिलांमुळेच आहे. कारण मला ज्या क्षेत्रात मला जाण्याची इच्छा होती त्या क्षेत्रात मला माझ्या आई वडिलांनी सोडलं आणि त्यांचा खूप मला पाठिंबा आहे. कुठेही कार्यक्रमात वगैरे कुठे पण जायचं असेल तर म्हणजे सतत माझे बाबा मला न्यायचं आणायचं सगळं माझे बाबा माझ्या पाठीमाग म्हणजे माझा आधारस्तंभच माझे आई बाबा. म्हणजे मला म्हणजे दृष्टी नाही मला दिसत नाही याचं मला खंत अजिबातच नाही वाटत. कारण माझे आई बाबाच माझे डोळे आहेत. तर त्यामुळे मला दोन डोळे असताना मला कशाचीच काही म्हणजे चिंता नाही. कारण मी आता जे काही आहे ते माझ्या आई वडिलांमुळेच आहे. आणि माझी खूप इच्छा आहे म्युझिकमध्ये. मी आता सध्या BA करते आणि मला म्युझिकमध्येच करिअर करायचं आहे. इवन आफ्टर लूजिंग हर आईज शी डिडंट लूज हर होप, her confidence and her spirit. She does everything without her eyes. Her parents are very much happy with her. They are confident that she would become a very good singer and they are ready to support her all the time. आता गायत्री पुण्याला एकटी जाऊन एकटी येते. तिथं संगीत क्लास असेल तर सुद्धा एकटी जाऊन एकटी येते. आता त्याला शिकायचं खूप इच्छा आहे. चांगलं शिकून चांगलं यशस्वी होतं हेच माझी इच्छा आहे. Gayatri is a kind of inspiration for all of us. She teaches not to give up in our life.